काय बाय द वे? ते सी लायन का काय असते की तुमचं ॲनिमल आहे काय बर्ड आहे? एनिमल आहे. पेट फ्रेंडली आहे? कधी कधी 2 पायांचं की 4 पायांचं? 2. कांगारू तुमचे? बर्ड कांगारू आहे. ओ तुमचं बर्ड आहे, सॉरी. फक्त मीठ. बर्ड आहे जे बर्ड फक्त ईगल, आहे. पेंग्विन. डोंट टेल मी इट इज पेंग्विन हो. काय बाय द वे? ते सी लायन का काय असते की